परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात हळद कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला। जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी हळद कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। या कार्यक्रमाच्या सुरुवातीस जिल्हाधिकारी परभणी यांच्या पत्नी रुपालीताई रघुनाथजी गावडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली। या हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टर, संगीत खुर्ची, गेम शो व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते। या कार्यक्रमामध्ये महिला अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात स्पर्धेत सहभाग घेऊन आपल्या कलागुणांचे सादरीकरण केले। स्पर्धेमध्ये विजेता महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचा सत्कारही करण्यात आला। या कार्यक्रमात सादरीकरण व सूत्रसंचालन परिणिता देशपांडे यांनी केले। यावेळी सो ज्योत्स्ना प्रताप काळे, सो क्रांती यशवंत काळे, सो विजयश्री जीवराज डाबकर, सो रणवीरकर, सो प्रियंका संदीप राजपुरे, सो विजया सुरेश घोळवे, सो सर्वोदय, सो अश्विनी स्वामी, सहाय्यक परिवेक्षक अधिकारी श्रीमती तमन्ना, सो पटवे, सो कछवे, नायब तहसीलदार यांची उपस्थिती होती। या कार्यक्रमाचे नियोजन निवासी उपजिल्हाधिकारी सो अनुराधा नरेश ढालकर यांनी केले। कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यालयातील महिला अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले। परभणी जिल्ह्याचे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक उर्सास प्रारंभ झाला आहे। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या यात्रेस अतिशय आनंदाने आणि उत्साहाने आज 1 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे। या निमित्ताने जिल्हा वक्फ बोर्ड येथून मानाचा संदल काढण्यात येतो। जिल्हा वक्फ बोर्ड येथील कार्यालयामध्ये आज परभणीचे जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे, परभणीच्या पोलीस अधीक्षक आर रागसुधा, राष्ट्रवादीचे नेते जाकीर लाला, नानासाहेब भेंडेकर, तहसीलदार चव्हाण सर यांचा जिल्हा वक्फ बोर्ड यांच्या वतीने कार्यक्रम घेऊन सन्मान करण्यात आला। 118 वर्षाची ही उर्साची परंपरा अखंड चालू आहे। यावेळी मानाचा संदल जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सुरुवात झाली आहे। शहरातील मुख्य रस्त्याद्वारे संदल थेट दर्गा येथे जात असतो। यावेळी परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथजी गावडे यांनी या निमित्ताने सर्वांना शुभेच्छाही दिल्या। जिल्हा कोषागार कार्यालयामध्ये कोषागार दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला। परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असलेल्या जिल्हा कोषागार कार्यालय येथे आज सकाळी कोषागार दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी शहर कार्यालयाच्या माध्यमातून सर्व अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती। परभणी जिल्हाधिकारी रघुनाथजी गावडे हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी होते, तर त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले। कोषागार कार्यालयाच्या माध्यमातून उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा यावेळी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सन्मानही करण्यात आला। यावेळी कोषागार कार्यालयाचे अधिकारी श्री पंचांगे यांनी माध्यमांशी बोलताना कोषागार दिनानिमित्त माहितीही दिली।